अन्नभांचा आजचा विषय सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे बंदच करायला पाहिजे तुम्ही सारखे खर्रा गुटखा जे काही घेत असेल ते, आणि मग ते सब म्युकस ओरल फायब्रोसिस म्हणजे तोंडाच्या आतमध्ये जर स्नायू जाड झाले असतील, ते आवरण जाड झालं असेल, तर त्याच्यामध्ये काही इंजेक्शन्स देतात, काही मलम लावतात, शरीरामध्ये काही इंजेक्शन्स देतात, आणि खूप वाढलं असेल तर मग ऑपरेशन करतात, आणि मग ऑपरेशननंतर फिजिओथेरपी फार महत्त्वाची असते, कारण तोंडाच्या हालचाली जबड्याच्या हालचाली नीट व्हायला पाहिजे. आता हे सर्व मी कॅन्सरविषयी सांगितलं, पण ह्याच्यामध्ये अजून काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर आपला आहार. मी आतड्यांच्या कॅन्सरविषयी फार बोलली नाही, पण आतड्यांचा कॅन्सर हे खूप मोठ्या प्रमाणात सर्व जगभर दिसतो, आणि मुख्यतः जे लोक खूप नॉनव्हेज खातात त्यांच्यामध्ये आतड्याचा कॅन्सर होतो, किंवा जे लोक फायबर त्यांच्या तंतुमय पदार्थ त्यांच्या जेवणात नसतात त्यांना आतड्याचा कॅन्सर होतो. आणि आता असं बघण्यात आलेलं आहे की आपल्या अन्नाचा आणि कॅन्सरचा जवळचा संबंध आहे. आपला आहार हा सकस असला पाहिजे. योग्य आहार, चांगला आहार म्हणजे काय? केवळ जंक फूड किंवा जिलेबी लाडू नाही, तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये वरण भात भाजी पोळी एखादं त्या सीझनमध्ये असलेलं फळ, मग ते बोरंही चालेल, जांभळंही चालतील, केळंही चालेल, आणि भरपूर पाणी. नंतर तंतुमय पदार्थ, ज्वारी बाजरी वगैरे याचं प्रमाण आपल्या जेवणात असायला पाहिजे. नंतर सर्व पालेभाज्या आणि फळभाज्या, कारण यांच्यामध्ये सारे व्हिटॅमिन्स असतात. यांच्यामध्ये अ जीवनसत्व असतं, क जीवनसत्व असतं, आणि आता लक्षात आलं आहे की ह्या सर्व व्हिटॅमिन्समुळे कॅन्सर होण्यापासून आपला बचाव होऊ शकतो, किंवा कॅन्सर झाल्यानंतर त्या कॅन्सरची तीव्रता कमी करण्यामध्ये याची मदत होते. तसेच सर्व प्रकारची फळं, त्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन्स तर असतातच, पण ह्या फळभाज्यांमध्ये, हिरव्या भाज्यांमध्ये, फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स नावाचे पदार्थ असतात की ज्यामुळे कॅन्सर आणि हार्ट अटॅक येण्यापासून आपला बचाव होऊ शकतो. नंतर रोज अंकुरित खाल्लं पाहिजे, मोड आलेलं धान्य, मूग आहे, मटकी आहे, चणा आहे, ते जर आपण 4-5 तास भिजवून ठेवले आणि नंतर त्याला कपड्यामध्ये बांधून ठेवलं तर त्याला कोंब येतात, याला अंकुरित म्हणतात. या कोंबवालेल्या धान्यामध्ये भरपूर बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन असतं, पण ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स पण खूप असतात. आणि आता अभ्यास झालेला आहे की जे माणसं रोज 10 ग्रॅम म्हणजे एवढं अंकुरित कच्चं किंवा उसळीच्या रूपात खातील त्यांना हृदयविकाराचा धोका, कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो, आणि हे फार स्वस्त असतं, आणि हे आपल्या जेवणामध्ये भरपूर असायला पाहिजे. त्यामुळे आपण कॅन्सरविषयी जे लोकांच्या मनामध्ये एकीकडे भीती आहे आणि दुसरीकडे खूप गैरसमज आहेत, तर थोडंसं आपण त्याच्याविषयी बघूया. एकतर की हा लागट रोग आहे. मी कित्येक घरांमध्ये पाहिलेलं आहे की एक सासूबाई मला तक्रार करत होती की त्या बाईला रक्ताचा कॅन्सर झाला तर त्यांची सून त्यांच्या जवळ जायची नाही, एवढंच नाही तर आपल्या मुलांनासुद्धा आजीपाशी जाऊ द्यायची नाही. कारण काय? तिच्या मनात भीती की हा रोग लागट आहे. कॅन्सर हा लागट रोग नाही, फक्त HPV विषाणूंपासून जो गुप्त रोग आहे, जो लैंगिक संबंधातून पसरतो, किंवा हर्पिस सिम्प्लेक्स टाईप 2 नावाचा जो गुप्त रोग आहे जो लैंगिक संबंधातून पसरतो, तोच लागट आहे, पण अदरवाईज हा लागट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की लिव्हर कॅन्सर, यकृताचा कॅन्सर एक HBV आणि C नावाच्या विषाणूंमुळे होतो, आणि रक्ताद्वारे किंवा लैंगिक संबंधाद्वारे त्याचा प्रसार होतो, पण असं डायरेक्ट चामडीला चामडी लागली किंवा स्पर्श झाला तर कॅन्सर होत नाही. नंतर घरामध्ये जर कोणाला कॅन्सर नाही तर मला काही घाबरायचं कारण नाही. अनेकांना असं वाटतं की कॅन्सर हे घराण्यात चालतं आणि माझ्या घरात कोणाला नाही आहे त्यामुळे मला काही भीतीचं कारण नाही. हे खरं नाही आहे, कुणालाही कॅन्सर होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट अशी की कॅन्सरमधले फक्त 5-10% कॅन्सर जे आहेत ते अनुवंशिक आहेत, बाकी कॅन्सर कुणालाही होऊ शकतात. अजून एक गैरसमज आहे की घरामध्ये जर कोणाला कॅन्सर झाला तर मला कॅन्सर होईल. जसं लागट आहे हा गैरसमज आहे, तसा हा
इतकी भीती असते मनात, नाही मेरी मम्मी को हुआ था मुझे भी कॅन्सर होगा, नाही माझ्या काकांना कॅन्सर झाला होता मला पण होईल. तर घरात इतरांना कोणाला कॅन्सर झाला किंवा माझ्या शेजारच्या माणसाला कॅन्सर आहे म्हणजे मला पण होईल, तर असं नसतं. घरामध्ये कोणाला कॅन्सर नाही म्हणून मला कॅन्सर होणारच नाही असंही नाही आहे, आणि घरात कोणाला कॅन्सर आहे म्हणून मला कॅन्सर होईलच असंही नाही आहे. नंतर एक गैरसमज आहे की साखर खाल्ल्याने कॅन्सर वाढतो का. सध्या तरी हे सिद्ध झालेलं नाही आहे. साखरेचा आणि कॅन्सरचा सध्या तरी संबंध तितका स्पष्ट नाही आहे. पण आत्ताच अमेरिकेमध्ये काही वर्षांपूर्वी मी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेली आहे, जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटी, त्यांनी एका संशोधनातून दाखवलेलं आहे की कॅन्सर झाल्यानंतर अन्नामध्ये थोडं साखरेचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण कमी करायचं, कारण जेवणामध्ये जर साखर आणि मीठ जास्त असेल तर शरीरातल्या ज्या कॅन्सर पेशी असतात त्यांच्या वाढीला मदत होते, आणि म्हणून त्या पेशी जास्त झपाट्याने वाढू नये म्हणून जेवणामध्ये थोडं साखर आणि मीठ कमी करा, पण पूर्णपणे वर्ज्य करा असं म्हटलेलं नाही आहे. नंतर हेअर डाय आणि डिओड्रंट खूप ह्याचा वापर होतो. तर ह्याच्या बाबतीत 1980s आधी जे अभ्यास झाले त्यांनी दाखवून दिलं की हो, त्याच्यातनं कॅन्सर होतो कारण त्यात काही घटक होते. नंतर अनेक कंपन्यांनी ते बंद केले, ते घटक टाकणं आपल्या डाईजमध्ये किंवा डिओड्रंट्समध्ये. पण नुकतंच आता काही अभ्यास सांगतात आहेत की सध्या जे उपलब्ध हेअर डाईज आहेत आणि विशेषतः अनेकदा ते काय म्हणतात हर्बल हेअर डाय वगैरे म्हणून प्रोपगेट केलं जातं, काही हर्बल बिर्बल नसतं, त्याच्यात अनेक केमिकल्स असतात, तर त्यांच्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. आणि त्यामुळे मी म्हणेन कशाला याचा वापर करायचा हेअर डाईज वगैरेचा, काही गरज नाही आहे. एज ग्रेसफुली, वय वाढलं की केसांचा रंग पांढरा होणारच, वय वाढलं की सुरकुत्या पडणारच आहे. पण इतकं ह्या हेअर डाईंगचं आजकाल फॅशन आहे, बायाही करतात पुरुषही करतात, तर मी म्हणेन की शक्यतो त्याचा वापर टाळा, कारण त्याच्यामध्ये अनेक केमिकल्स असे आहेत की ज्याच्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका हा वाढू शकतो, आणि सध्या ह्याच्यावरती बराच अभ्यास सुरू आहे. नंतर खूप वय झाल्यानंतर कॅन्सर होत नाही, वयाचा काही संबंध नाही. अगदी तान्या बाळापासून तर मरेपर्यंत वयस्कर लोकांनाही कॅन्सर हा होऊ शकतो. नंतर काही जणांना उपचार घेण्याची भीती वाटते, निदान करून घेतात पण त्यांना वाटतं नको रे बाबा उपचार, कारण कुठेतरी ऐकलं असतं की ऑपरेशनमुळे खूप त्रास होतो किंवा किमोथेरपीमुळे रेडिएशनमुळे प्रचंड त्रास होतो, आणि म्हणून उपचार घ्यायलाच नकार देतात की आजारापेक्षा उपचार जास्त त्रासदायक आहे, असं नाही आहे. आजकाल इतकं मेडिसिनचं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, नॅनो टेक्निक्स इव्हॉल्व झालेले आहेत, औषधं इतके अगदी मॉलिक्युलर लेवलवरती रिसर्च झालेलं आहे, तर त्यामुळे पूर्वीच्या तुलनेमध्ये सध्या औषधं रेडिएशन अतिशय सुरक्षित झालेले आहेत. आणि काही औषधं वगैरे तर आता अशी आहेत की अगदी टार्गेट सेल, नेमकं त्या कॅन्सर पेशीतला कोणता भाग आहे की ज्याला आपण जर निशाणा बनवलं तर ती पेशी मरू शकेल, अशाही पद्धतीचे नवीन नवीन औषधोपचार निघून राहिलेले आहेत, त्यामुळे उपचार जरूर घ्या. नंतर सकारात्मक दृष्टीने जर पाहिलं तर कॅन्सरपासून आपण बचाव करू शकतो. सकारात्मक दृष्टीने बचाव होतोच असं नाही आहे, पण सकारात्मक दृष्टी असणं फार चांगलं आहे, कारण कॅन्सर म्हटलं कीच माणूस अर्धा मरतो. तर त्यामुळे ठीक आहे, कधी ना कधी मी मरणार आहे, पण जितकं माझं आयुष्य आहे तितकं आयुष्य तर मी नीट घालवणार. मी तुम्हाला मागं माझ्या आईविषयी सांगितलं, मी वडिलांविषयी सांगते. माझे वडील फार मोठे प्रसिद्ध डॉक्टर होते. माझी आई आधी गेली आणि माझ्या वडिलांना त्यानंतर रक्ताचा हाडांचा कॅन्सर डिटेक्ट झाला. माझ्या आईला रक्ताचा कॅन्सर होता, माझ्या वडिलांना हाडाचा कॅन्सर निघाला, आणि त्यांनी अगदी स्वतःच डायग्नोस केलं की आपल्याला हाडांचा कॅन्सर आहे. आणि मग त्यांनी मला फोन केला की राणी मला हाडांचा कॅन्सर असा असा निघालेला आहे, आणि मी एकदम रडायला लागले फोनवर. तर ते मला समजावायला लागले, अगं कशाला रडते तू,
किती छान आहे म्हणे, अब मुझे कुछ लेबल मिल गया, नाही तर ऐसेही मर जाता था, मी मरून गेलो असंच काही न लेबल मिळता, तर लोक म्हणाले असते डॉक्टर साहेब मर गया, पता नाही कैसे मर गया. आता म्हणे तुम्ही सांगू शकाल की हो डॉक्टर साहेबांना हाडाचा कॅन्सर होता त्यामुळे गेले. इतके पॉझिटिव्ह त्यांची वृत्ती होते आणि 86 वर्षापर्यंत ते जगले, त्या कॅन्सरसोबत ते जगले आणि अगदी छान आयुष्य ते जगले. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन त्या रुग्णाचा आणि त्याच्यासोबत जी घरची मंडळी असतात त्यांचा पण सकारात्मक दृष्टिकोन फार महत्त्वाचा आहे. त्या रुग्णाला धीर देणं महत्त्वाचं आहे, नाही तर बापरे कॅन्सर झाला आता कसं होईल, आता कसं होईल. आणि आपल्याकडचे लोकही फार विचित्र असतात, म्हणजे हृदयविकार आला किंवा कॅन्सर झाला, कोणी आजारी पडलं तर भेटायला जे येतात ना मित्रमंडळी नातेवाईक, एक तर असा सुतकी चेहरा करून येतात जणू काही मैत्रीला आलेले. आणि मग आल्यानंतर ह्याच गोष्टी असतात की मग अमका तसा मेला, तमका तसा मेला, त्याला असं झालं, त्याला तसं झालं, अजिबात हे एंटरटेन करू नका. अशा वेळेला त्या रोग्याला खंबीरपणे आधाराची गरज आहे. आणि म्हणून मग अनेक जण म्हणतात की कॅन्सर माहीत न होणं हेच बरं आहे. नाही, कॅन्सरचं निदान जर लवकर झालं तर कॅन्सर पूर्णपणे दुरुस्त करता येऊ शकतो. आणि म्हणून मी तुम्हाला मगाजी म्हटलं की कॅन्सर इज प्रिव्हेंटेबल आणि अर्ली कॅन्सर इज क्युरेबल. हा मंत्र नेहमी लक्षात ठेवा, नेहमी लक्षात ठेवा. एकतर मी कॅन्सर मला होऊ नये म्हणून मी जे काही प्रयत्न करायचे आहेत माझ्या जीवनशैलीमध्ये, माझ्या सर्व गोष्टीमध्ये, ते मी करेन. आणि दुसरं की समजा चुकून मला कॅन्सर झाला, मी त्या बाबतीत लक्षणांच्या बाबतीत मी जागरूक राहीन, ताबडतोब तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेईन आणि ताबडतोब उपचार करेन आणि ते पूर्ण करेन. कारण अनेक मंडळींना आम्ही बघतो की उपचार सुरू करतात आणि अर्धवटच सोडून देतात, तर तसं करायचं नाही. उगाच धोका का घ्यावा? आपण जेव्हा रस्त्यावरनं चालत असतो किंवा आपली गाडी चालवत असतो तर समोरून गाड्या येत असतात, आपल्याला माहीत असतं की समोरून जो बस चालवणारा, ट्रक चालवणारा, गाडी चालवणारा, मोटरसायकल चालवणारा, त्यांना लायसन्स आहे म्हणूनच त्या गाडी चालवून राहिले. तर त्यांना लायसन्स आहे, त्यांना बरोबर गाडी चालवता येते म्हणून अगदी वेळेवरती ते ब्रेक मारू शकतील म्हणून आपण मुद्दाम रस्त्याच्या मधून जातो का? नाही. आपण सुरक्षितता म्हणून नको रे बाबा आपण डाव्या बाजूने जातो चालत असलो किंवा दुसरं काही असेल. तशाच पद्धतीने आता आपण हे पूर्ण आता जी माहिती घेतली त्याच्यातनं आपल्या लक्षात आलं की कॅन्सर म्हणजे काय. तर त्यामुळे जिथे कुठे टाळता येणं शक्य आहे, जे जे टाळणे शक्य ते आम्हाला टाळायला पाहिजे आणि त्याचा लवकर उपचार हा करायला पाहिजे, म्हणजे रोग हा बळावणार नाही. तर या ठिकाणी मी या विषयाचा समारोप करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगेन की कॅन्सर मी खूप जवळून पाहिलेला आहे. माझ्या आईला रक्ताचा कॅन्सर झाला, माझ्या वडिलांना हाडाचा कॅन्सर झाला. माझ्या मैत्रिणींमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये, इतर नातेवाईकांना मी कॅन्सर पाहिलेला आहे. तर अनेकदा कॅन्सरचं निदान उशिरा झालेलं असतं किंवा काही लोकांच्या सवयीमुळे त्यांना कॅन्सर लागतो चुकीच्या सवयीमुळे. आणि असे लोक असतात की ज्यांचं लवकर निदान होतं आणि खूप छान ते त्याच्यासाठी उपचार घेतात, एक अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टी त्या बाबतीत ठेवतात. तर त्यामुळे मी तुम्हा सर्व मंडळींना म्हणेन की कॅन्सरला दचकू नका, घाबरू नका. कॅन्सरला म्हणा मी आहे, मी पाहून घेईन. आपल्या सोबतच्या कोणाला झालं आपल्या घरी शेजारी तर सांगा मैं हूं ना, हम है ना, हम मदत करेंगे. आणि कॅन्सरला न घाबरता त्याचा आपण प्रतिबंध केला पाहिजे. आणि प्रतिबंध करण्यासाठी माहिती असणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे भीती असते आपल्या मनात कॅन्सरविषयी पण आपल्याला माहितीच नसते. आणि त्यामुळे मी तुम्हा सर्व मंडळींना विनंती करेन की आज जी काही माहिती तुम्हाला मी दिलेली आहे ती तुम्ही तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये तर उपयोगात आणा, तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्ही उपयोगात आणा, पण त्यासोबतच समाजातल्या
कमीत कमी 10-15-50 जणांना जितकं तुम्हाला शक्य आहे तितक्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, म्हणजे आपण खूप मोठं काम केलं असं होऊ शकेल. समाजसेवा, समाजसेवा म्हणजे काय? नुसतं खांद्यावर झोळी घेऊन कुठेतरी जाऊन बसणं एवढंच नाही आहे. तर मी जिथे कुठे आहे माझ्या परीने लोकांना मी जी काही मदत करू शकतो म्हणजे समाजसेवा आहे. तर कृपया कॅन्सरसारखा हा जो रोग आहे याच्यामध्ये जर तुम्ही लोकांना मदत केली, माहिती दिली, त्यांना नीट गाईड केलं तर खूप मोठं काम, मानवतेसाठी खूप मोठं काम आपल्या हातून झालं असं आपण समजूया. तुम्ही सर्वजणं हे कराल अशी मला अपेक्षा आहे. अपेक्षा नव्हे, मला खात्री आहे. आणि त्यामुळे त्या खात्रीसोबतच, त्या विश्वासासोबतच मी आता इथे थांबते, तुमची रजा घेते. नमस्कार. भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.